गुड आफ्टरनून एव्हरीवन. तर आपण आज ऑथरायझेशन आणि क्रिप्टोग्राफी हे पॉईंट बघणार आहोत. ऑथरायझेशन म्हणजे काय, ऑथेंटिकेशन म्हणजे काय हे आपण बघितलं आहे ऑलरेडी. नेक्स्ट पॉईंट जो आहे त्याचा तो आहे ऑथरायझेशन. So authorization technique is used to determine the permission that are granted to an authenticate user. It is a permission given by to user that he is authenticate. जर तो ऑथेंटिकेट असेल तरच ती काय होईल, त्या ठिकाणी त्याला ती ऑथरायझेशन त्याला ते भेटेल. ओके, ही ऑथेंटिकेशनच्या नंतरची प्रोसेस आहे. ठीक आहे, थोडक्यात असं आपण बोलू शकतो की इन सिम्पल वर्ड्स इट चेक्स वेदर द युजर परमिटेड टू ऍक्सेस द पर्टिक्युलर रिसोर्सेस ऑर नॉट. Authorization occur after authentication, where the user's identity is assured. There then access list for the user is determined by looking up the entries stored in tables and database. So it is a process after the authentication, and it checks whether the who is accessing that information he is permitted or not. त्याला त्या ठिकाणी परमिशन आहे की नाही. सपोज जर माझं एखादं अकाउंट आहे सोशल मीडियाचं किंवा एखादं माझं कम्प्युटर आहे, तो कम्प्युटर कोणीतरी लॉग इन करतंय किंवा ते दुसरं कोणतरी माणूस अननोन पर्सन त्या ठिकाणी लॉग इन करतंय. भले त्याला लॉग इन आयडी पासवर्ड माहिती असेल, पण तो लॉग इन करताना ऑथरायझेशन मध्ये काय होणार आहे, तर ऑथरायझेशन मध्ये त्या ठिकाणी चेक केलं जाईल की त्याला परमिशन द्यायची की नाही, ऑथेंटिकेट द्यायचं की नाही. ठीक, त्याला ऑथेंटिकेट आहे, तो चेक करणार की तो ऑथेंटिकेट आहे की नाही, तो करेक्ट पर्सन आहे की नाही. त्याच्यानंतर ती परमिशन त्याला त्या ठिकाणी ग्रँट केली जाईल. दॅट इज अ ऑथरायझेशन. ठीक आहे, ही प्रोसेस ऑथेंटिकेशनच्या नंतरची आहे. यामध्ये काय केलं जातं चेक, तर ह्यामध्ये तुमचा पर्सन जो आहे तो प्रॉपर ऑथेंटिकेट आहे की नाही, तो ॲक्सेसेबल ज्याला परमिशन दिले तोच ॲक्सेस करतोय की नाही, हे सगळं काय केलं तर ह्यामध्ये चेक केलं जातं. सो फॉर एक्झाम्पल्स ह्या ठिकाणी मी सांगितलंय आपलं. सपोज आणखीन एक एक्झाम्पल घेऊ शकतो की a user X want to access particular file from the server. The user will send a request to the server, and the server will verify the user's identity. Then it finds the corresponding privilege the authenticate user have to whether she is allowed to access a particular file or not. In the following case, the access rights could include viewing, modifying, deleting, or file the user's authority to perform the following operations. ऑथरायझेशन हे वेगवेगळे असू शकतात. मग त्यामध्ये तुमचं फुल ऑथरायझेशन आहे, त्यामध्ये फक्त ऍक्सेस करायला आहे का मॉडिफाय करायला पण आहे, नवीन क्रिएट करायला पण आहे. सपोज जर एक युजर आहे, तो युजर एखाद्या सर्व्हरमधून ती फाईल ऍक्सेस करतोय. सपोज तुम्ही कुठलं तरी एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप करताय, एखादी वेबसाईट डेव्हलप करताय. ठीक आहे, वेबसाईट डेव्हलप करताना तुमचे डेव्हलपर्स हे बरेच असणार आहे, आणि तो डेव्हलपर्स एखाद्याला चेंज करायचं आहे, म्हणजे एखाद्याला एका वेबसाईटमध्ये किंवा एखादा पार्ट वेबसाईटमध्ये कामामध्ये चेंज करायचं आहे. मग जेव्हा तो डेव्हलपर त्या ठिकाणी ऍक्सेस करेल, लॉग इन करेल, लॉग इन केल्यानंतर जो कोण हेड असेल त्याला त्या ठिकाणी ऑथरायझेशनला जाईल की हु इज लॉगिंग इन दॅट अकाउंट, ही इज ऍक्सेसेबल और ही इज अ करेक्ट पर्सन ऑर नॉट. ते त्या ठिकाणी करेक्ट असेल तरच त्याला तो जो कोण हेड असेल तो ऑथेंटिकेट करेल, त्याला ते ऑथरायझेशन देईल. ऍक्सेप्ट केल्यानंतरच तो काय करू शकतो, त्या ठिकाणी लॉग इन करू शकतो, अदरवाईज करू शकत नाही. सो दॅट इज अ टर्म ऑथरायझेशन. सो ह्या ठिकाणी त्यांनी डायग्राम दिलेली आहे ऑथरायझेशन मध्ये. बघा इथे ऑथेंटिकेशन आहे फर्स्ट, की लॉग इन आयडी पासवर्ड तुम्ही टाकताय, ऑथेंटिकेट करताय. इथे एक हे आहे पर्सन, तो काय करतो त्या ठिकाणी लॉग इन करतोय. सर्व्हर काय विचारेल, लॉग इन काय विचारतं, की ऑथेंटिकेशन काय विचारतं की हु आर यू, तुम्ही कोण आहात. ठीक आहे, हु आर यू असा क्वेश्चन हा ऑथेंटिकेशन मध्ये केला जातो. आणि ऑथरायझेशन मध्ये व्हॉट परमिशन डू यू हॅव. ओके, सो इफ यू आर लॉग इन देन there maybe it happens when several accounts are there or one account is handled by several persons. So that is the thing that authorization asks what permission do you have, काय परमिशन तुम्हाला आहे हे ऑथरायझेशन मध्ये विचारलं जातं. ठीक आहे, सो हा ऑथेंटिकेशन आणि ऑथरायझेशन मध्ये फरक आहे. त्यानंतरची टर्म आहे ती आहे इन्क्रिप्शन. हा एक चांगला टॉपिक आहे. इन्क्रिप्शन खूप सिक्युरिटीच्या दृष्टीने इम्पॉर्टंट म्हटलं तरी चालेल, कारण की इन्क्रिप्शन डिक्रिप्शन मुळे एक सिक्युरिटीला चांगलं लेवल ही ऍड झालेली आहे. सो इन कम्प्युटिंग इन्क्रिप्शन इज अ मेथड बाय विच प्लेन टेक्स्ट और एनी अदर टाइप ऑफ डेटा इज कन्वर्टेड फ्रॉम readable form to an encoded versions that can only be decoded by another entity if they have access to the decryption key.
Encryption is one of the most important method for providing data security, especially for end-to-end protection of data transmitted across networks. So it happens when you are sending data or you are communicating. तुम्ही जेव्हा कम्युनिकेशन वगैरे करायचं तेव्हा जास्त हे काय केलं तर वापरलं जातं इन्क्रिप्शन. त्यामध्ये काय होतं तर त्यामध्ये तुम्ही जर ही मेथड अशी आहे ज्यामध्ये तुमचा जो काही प्लेन टेक्स्ट आहे, जो काही तुमचा मेसेज आहे तो कन्वर्ट होऊन एक कोडिंग एन्कोडिंग केला जातो. ठीक आहे, एक कोडिंग लँग्वेजमध्ये तो कन्वर्ट होतो. जो कुणालाही रिडेबल नसेल अशा फॉर्मॅटमध्ये तो कन्वर्ट होतो. तो कन्वर्ट झाल्यानंतर तो मेसेज त्या ठिकाणी जो काय आहे तो सेंड होतो आणि तो सेंड झाल्यानंतर पुन्हा रिसिव्ह झाल्यावर तो काय केला तो डिकोड केला तो आणि डिकोड होऊन तो प्लेन टेक्स्ट जी आहे ती रिसिव्ह केला. आता ती कशी प्रोसेस होती ते आपण पुढे बघणार आहोत इन्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे, फक्त ह्यामध्ये काय होतं तर ह्यामध्ये जेव्हा आपण सेंड करत असतो तेव्हा तो इन्क्रिप्टेड डेटा हा सेंड केला जातो. तुम्ही एखादा मेसेज सेंड करताय तर तो मेसेज इन्क्रिप्टेड फॉर्मॅटमध्ये सेंड केला जातो. इन्क्रिप्टेड म्हणजे काय, एन्कोडिंग फॉर्मॅटमध्ये सेंड केला जातो, कोडिंग फॉर्मॅटमध्ये सेंड केला जातो. म्हणजे जो इझिली कुणालाही रिडेबल नसेल अशा फॉर्मॅटमध्ये तो काय केला तो सेंड केला जातो. So brief history of the encryption. They given here brief history about the encryption. Once upon a time, when technology was not that developed, securing a data was not hard. Few people were illiterate. The use of written language alone often suffice to keep information from becoming general knowledge. So to keep secret, the information is simply written down and kept hidden from those few people who could read, and prevent others from learning how to read. Decoding the meaning of document is difficult if it is written in language which is not in use in general. So in beginning or when encryption or cryptography was not there, त्यावेळी काय केलं जातं, त्यावेळी तुमचा जो काय डेटा आहे त्यावेळी म्हणजे काही थोडक्याच लोकांना काय येत होतं, वाचता लिहिता येत होतं. मग ज्याला वाचता लिहिता येत आहे तोच काय करणार त्या ठिकाणी समजणार, ज्याला वाचता येईल त्यालाच ते काही ठिकाणी ते समजणार. एखादा मेसेज मी लिहिलाय आणि तो मेसेज जर मला सिक्रेट ठेवायचा आहे तर मला तो जास्त कठीण नव्हता. फक्त काय करायला लागायचं, मला तो मेसेज लिहायला लागायचा. तो लिहिल्यानंतर मला ज्यांना वाचता येते त्यांच्यापासून काय करायला लागायचं, लपून ठेवायला लागायचं किंवा हाईट करून ठेवायला लागायचं. ठीक आहे, जेणेकरून त्यांना काय समजणार नाही काय आहे ते. सो ते सिक्रेट ठेवलं जायचं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना तुम्हाला द्यायचं आहे मेसेज ते लिटरेट नसतील तर त्यांना लिटरेट करा. आणि सपोज आणखीन एक गोष्ट म्हणजे ज्यांना ती लँग्वेज येते किंवा कुठली लँग्वेज एखाद्याला येत नसेल त्या लँग्वेजमध्ये तो मेसेज लिहा. म्हणजे इन्क्रिप्शन म्हणजे थोडक्यात काय, डिकोडिंग काय होतं की जे लँग्वेज, एन्कोडिंग काय, ज्या लँग्वेज जी तुम्हाला माहिती आहे त्या लँग्वेजमध्ये तुम्ही काय करू नका, लिहू नका. जी कुणालाही माहिती नसेल त्या लँग्वेजमध्ये करा. सपोज जर एखाद्याला मराठीच माहिती आहे आणि मी मराठीमध्ये लिहिलंय काही, ते मराठीमध्ये लिहिलं ते पूर्णपणे त्याला काय येणार आहे, वाचता येणार आहे. सपोज त्याला इंग्लिश किंवा दुसरी कुठली लँग्वेज ती माहिती नाही आणि मी त्या लँग्वेजमध्ये काय लिहिलंय तर त्याला ते समजणार नाही. ठीक आहे, म्हणजेच काय, अननोन आहे ती लँग्वेज, इन जनरल यूज नाहीये, त्याच्यामुळे ते काय राहील, कॉन्फिडेन्शियल राहील इन्फॉर्मेशन. हीच जी टर्म आहे ती क्रिप्टोग्राफीमध्ये यूज केलेली आहे. इन जनरल जे यूज केलं जात नाही किंवा ह्युमन रिडेबल नसेल असं त्या ठिकाणी लँग्वेजमध्ये तो काय डेटा आहे तो डेटा कन्वर्ट केला जातो. सो दॅट इज अ टर्म क्रिप्टोग्राफी they given here. So the cryptography is a method of protecting information and communication through the use of codes so that only those for whom the information is intended can read and process it. The prefix crypt means hidden and or a vault, and the suffix graphy stand for writing. So it is a method for protecting your information and data. ही जी मेथड आहे ती काय करते, तुमचा डेटा जो आहे किंवा इन्फॉर्मेशन आहे ती सिक्रेट ठेवण्यासाठी, प्रोटेक्ट ठेवण्यासाठी यूज केली जाते. सो ज्याला आणखीन म्हणजे काय यूज केली जाते मेथड, ज्याला तुम्ही परमिशन दिलेली आहे किंवा ज्यांना तुम्ही ऍक्सेस करताय किंवा ज्यांना तुम्हाला पाहिजे तेवढ्यांनाच तुम्ही काय करू शकता, तो डेटा त्या ठिकाणी दाखवू शकता. त्यांनाच तो डेटा त्या ठिकाणी रीड करता येऊ शकेल, प्रोसेस करता येऊ शकेल. ठीक आहे, सो ही मेथड या ठिकाणी क्रिप्टोग्राफीची ही टर्म त्या ठिकाणी आहे. सो क्रिप्टो मीन्स त्या ठिकाणी हिडन असा अर्थ होतो त्या क्रिप्टोचा, आणि ग्राफी मीन्स रिटर्न असा अर्थ त्या ठिकाणी होतो. सो इन कम्प्युटर सायन्स क्रिप्टोग्राफी रेफर्स टू सिक्युअर इन्फॉर्मेशन and communication techniques derived from mathematical concept and set of rules based on calculations called algorithm to transform message in a way that hard to decipher.
एक मॅथमॅटिकल टर्म्स पासून झालेली आहे की इन्फॉर्मेशन जी काय आहे किंवा कम्युनिकेशन करताना ही टेक्निक यूज केली जाते. वेगवेगळे अल्गोरिदम्स क्रिप्टोग्राफीमध्ये आहेत. आपल्याला फक्त ह्यामध्ये टर्म कुठली आहे हे बघायचे सध्याला आणि त्याचे टाइप्स कोणते आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारे ते केलं जातं. मेन मोटो काय क्रिप्टोग्राफीचा हा आपल्याला समजला पाहिजे. बाकी अल्गोरिदम वगैरे आहेत ते आपण पुढे बघणार आहोत किंवा समजून घेऊया की बेसिक ही मॅथमॅटिकल कन्सेप्ट वापरून केलेली टर्म आहे. सो the deterministic algorithms are used for cryptographic key generation and digital signing or verification to protect data privacy, web browsing on the internet, and confidential communication such as credit and transactions and email. आता हे वेगवेगळे आता बहुतेक ठिकाणी क्रिप्टोग्राफी सध्या तरी यूज केला तर मोस्ट ऑफ द तुमचं वेब नेट सर्फिंग किंवा कम्युनिकेशन करत असतात तेव्हा तुमचा डेटा प्रोटेक्ट करत असतात तेव्हा आणखीन जेव्हा एखादं ट्रान्झॅक्शन करत असाल तेव्हा क्रिप्टोग्राफी ही यूज केली जाते. So cryptography techniques, which techniques they given here? So cryptography is closely related to the disciplines of cryptology and cryptanalysis. It includes techniques such as microdots, merging words with images, and other way to hide information in storage or transit. So, however, in today's computer-centric world, cryptography is most often associated with scrambling plain text, ordinary text, sometimes referred to as clear text, into ciphertext, a process called encryption, then back again to a known as decryption. Individuals who practice this field as known as cryptographers. आता ह्यामध्ये त्यांनी इन शॉर्ट सगळं दिलेलं आहे की क्रिप्टोग्राफीमध्ये कुठल्या कुठल्या टेक्निक यूज केल्या जातात. त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या टेक्निक्स यूज करू शकता. कशाला यूज करतो आपण मेन म्हणजे डेटा ट्रान्सफर करायला आणि ह्याचा मेन मोटो काय तर आपल्याला ज्याला डेटा ऍक्सेस करायचा आहे, ज्याला रिडेबल करायचा आहे किंवा ज्याला मेसेज पाठवायचा आहे त्यालाच तो त्या ठिकाणी समजलं पाहिजे. ठीक आहे. मग त्यामध्ये तुम्ही मायक्रोडॉट्स वर्ड मर्जिंग करू शकता, इकडचं इकडे तिकडचं इकडे. ठीक आहे. त्यानंतर हाईट ठेवू शकता इन्फॉर्मेशन. तर ह्यामध्ये जी टेक्स्ट तुम्ही लिहिताय प्लेन टेक्स्ट आहे, जो मेसेज तुमचा रीड सपोज मी हाय पाठवतोय तर हाय हा प्लेन टेक्स्ट झाला. तो प्लेन टेक्स्ट सेंड होताना सपोज हायचा काहीतरी वेगळा मिनिंग होतोय PQRS किंवा काही असा मेसेज त्या ठिकाणी जात असेल तर तो जो कन्वर्ट झाला तो कुठल्या टेक्स्टमध्ये झाला तर सायपर टेक्स्टमध्ये झाला. ठीक आहे. प्लेन टेक्स्ट कुठली होती माझी हाय हॅलो किंवा हाय हाय ही प्लेन टेक्स्ट झाली. मी सेंड करताना जो काय झाला ऑर्डिनरी टेक्स्ट किंवा त्याला क्लिअर टेक्स्ट असं पण बोलतात हाय, तो कन्वर्ट झाला काही असेल ते PQR मध्ये तो काय झाला कन्वर्ट झाला, PQR वर्ड मध्ये तो कन्वर्ट झाला. जो कन्वर्ट झाला त्याला काय बोलतो आपण सायपर टेक्स्ट. ओके. दॅट इज ऑल्सो नोन ॲज द इन्क्रिप्शन. आता हा वर्ड कधी झाला इन्क्रिप्शन केल्यानंतर झाला. ठीक आहे. पुढे आपण प्रोसेस बघणारच आहोत की इन्क्रिप्शन कधी होतं आणि डिक्रिप्शन कधी होतं. मेसेज सेंड केल्यानंतर तो काय झाला इन्क्रिप्ट झाला. इन्क्रिप्ट झाल्यानंतर तो पुन्हा काय होणार आहे जेव्हा ज्याच्याकडे रिसिव्ह व्हायचं ज्याला मला हाय पाठवले त्याच्याकडे गेल्यानंतर तो काय होणार आहे त्या ठिकाणी रिसिव्ह होणार आहे आणि रिसिव्ह झाल्यानंतर त्या ठिकाणी ॲज इट इज क्लिअर टेक्स्टमध्ये त्याला रिसिव्ह होणार आहे. म्हणजे हायचा हायच होणार PQR होणार नाही. मग PQRचं पुन्हा हायमध्ये जे कन्व्हर्जन झालं त्याला काय बोलतो आपण डिक्रिप्शन. ठीक आहे. इन्क्रिप्शनचं पुन्हा एकदा डिक्रिप्शन करून काय केलं जातं त्या ठिकाणी प्लेन टेक्स्ट ही बघत येतात. आता हे कसं होतं ते आपण पुढे डायग्राम मध्ये बघणार. फक्त एक टर्म ह्या ठिकाणी सांगितलं की टेक्निक कोणती यूज केली ह्या पॉईंटमध्ये. So modern cryptography concerns itself with the following four objectives. First is confidentiality, second is integrity, third is non-repudiation, and fourth is authentication. So चार गोष्टी यामध्ये आहेत. First is confidentiality. The information cannot be understood by anyone from whom it was unintended. ज्याला इन्फॉर्मेशन मला दाखवायची नाही त्याला इन्फॉर्मेशन मी काय करणार नाही त्या ठिकाणी शो करणार नाही. हा मेन गोष्ट यामध्ये आहे. दॅट इज अ कॉन्फिडेन्शियलिटी. कीप सिक्रेट. ओके. तुमचं काय जे काही इन्फॉर्मेशन आहे ती सिक्रेट ठेवायचं हे मेन गोष्ट त्यामध्ये आहे. ऑब्जेक्टिव्ह या क्रिप्टोग्राफीचा आहे. सेकंड जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो आहे इंटिग्रिटी. सो द इन्फॉर्मेशन कॅनॉट बी अल्टर इन स्टोरेज ऑर ट्रान्झिट बिटवीन सेंडर अँड इंटेंडेड रिसिव्हर विदाउट द अल्टरेशन बिंग डिटेक्टेड. ज्याला इन्फॉर्मेशन पाठवायचे त्याला मेसेज माझा पूर्ण गेला पाहिजे. त्याच्यामध्ये काही मॉडिफाय होऊन किंवा काहीतरी भलतंच मी एक हाय पाठवलाय पण हायच्या बदली काहीतरी दुसरं जायला नको. ठीक आहे. म्हणजेच काय ही इंटिग्रिटी तुमचा इंटिग्रेटेड ठेवलाय. काही त्या ठिकाणी अल्टरेशन झालेलं नाहीये. काही चेंजेस काही मॉडिफिकेशन त्या मेसेजमध्ये झालेले नाहीये. दॅट इज अ इंटिग्रिटी इज वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द cryptography. And third one is non-repudiation. That is a creator or sender of the information cannot deny at a later stage his or her intention in the creation or transmission of the information. जे क्रिएटर आणि जे रिसिव्हर आणि जे सेंडर आहेत त्यांच्यामध्ये जी काही इन्फॉर्मेशन आहे
दॅट कॅनॉट बी डिनाय ॲट लेटर स्टेज, म्हणजे ती जी काही चेंज केले आहेत ते त्यांना ॲक्सेप्टेड असायला पाहिजे. थर्ड जो आहे तो आहे ऑथेंटिकेशन. द सेंडर अँड द रिसिव्हर कॅन कन्फर्म इच अदर आयडेंटिटी अँड द ऑरिजिन ऑर डेस्टिनेशन ऑफ द इन्फॉर्मेशन. जे सेंड करतात रिसिव्ह करतात त्यांना माहिती पाहिजे की मी कुणाला सेंड करतोय, कुणाला रिसिव्ह होणार आहे ते, किंवा कुणाकडनं आला डेटा, हे सगळे त्यांच्या ठिकाणी ऑथेंटिकेशन हे त्यांना माहिती असावं. सो ते पण समजतं ह्या क्रिप्टोग्राफीमध्ये की कुणाकडून डेटा आला आहे, कुणाकडून जाणार आहे कुणाकडे, हे सगळं त्या क्रिप्टोग्राफीमधून समजू शकतं. So the procedures and protocols that meet some or all the above criteria are known as the crypto systems. Crypto systems are often thought to refer only to mathematical procedures and computer programs. However, they also include regulations of human behavior, such as choosing hard to guess passwords, logging off unused systems, and not discussing sensitive procedure with outsiders. यामध्ये तुम्ही बाकी पण सिंपल गोष्टी वापरू शकता. प्रोटोकॉल्स, प्रोसिजर्स आहेत, ठीक आहे, ज्यामध्ये ह्युमन बिहेवियर सच एज आपण पासवर्ड हार्ड ठेवतो, किंवा सिस्टीम लॉग आउट करणं, लॉग ऑफ करणं, किंवा एखादी सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन डिस्कस न करणं, ठीक आहे, ह्या पण गोष्टी ह्या इन्फॉर्मेशन सिक्रेट ठेवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. सो मेन जी गोष्ट आहे ती क्रिप्टोग्राफी, ही टर्म तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल. क्रिप्टोग्राफीचे आपण ऑब्जेक्टिव्ह बघितले, टेक्निक्स कुठल्या यूज केल्या जाऊ शकतात हे बघितलं, आणि त्याचं हिस्ट्री इन शॉर्ट बघितलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण ऑथरायझेशन पॉईंट बघितला. ह्याच्यामध्ये इथपर्यंत जर कुठला पॉईंट समजला नसेल तर विचारला तरी चालेल. समजलंय का? सांगितलंय तेवढं? ठीक आहे. अटेंडन्स टाकला असेल तर अटेंडन्स टाका सगळ्यांनी. त्यानंतर सेकंड जो आहे तो पॉईंट आहे सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी. सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी काय, आता किंवा सिमेट्रिक की इन्क्रिप्शन असं पण त्याला बोललं जातं. एक्झामला क्वेश्चन येऊ शकतो की सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी काय, किंवा एक्सप्लेन द ऑब्जेक्टिव्ह ऑफ क्रिप्टोग्राफी और एक्सप्लेन क्रिप्टोग्राफी. सो तुम्हाला हे आन्सर त्यामध्ये देता येते. सो सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी काय आहे, किंवा सिमेट्रिक की इन्क्रिप्शन काय आहे. आता इन्क्रिप्शन म्हणजे काय हे आपण बघितलं, क्रिप्टोग्राफी म्हणजे काय हे बघितलं. तर इन्क्रिप्शन म्हणजेच काय, टू कन्वर्टिंग प्लेन टेक्स्ट इनटू सायबर टेक्स्ट. ओके, किंवा जी प्लेन टेक्स्टचं कोडिंग लँग्वेजमध्ये कन्वर्जन, इन सिम्पल लँग्वेज आपण बोलू शकतो, त्याला काय बोलतो आपण, इन्क्रिप्शन बोलतो. तुम्ही जो मेसेज प्लेन आहे त्याचा तुम्ही एक वेगळ्या लँग्वेजमध्ये कन्वर्जन करता, त्याला आपण इन्क्रिप्शन बोलतो. फॉर एक्झाम्पल सांगतो. सो त्या इन्क्रिप्शनमध्ये पण सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी किंवा सिमेट्रिक की इन्क्रिप्शन आणि असिमेट्रिक की इन्क्रिप्शन हे दोन पार्ट आहेत. पहिला आहे तो सिमेट्रिक की. तर सिमेट्रिक की म्हणजे काय आणि तो कसा यूज केला जातो तो आपण बघूया. सो इन सिमेट्रिक की इन्क्रिप्शन, each computer has a secret key that it can use to encrypt a packet of information before it's sent over the network to another computer. Symmetric key requires that you know which computer will be talking to each other, so you can install the key on each one. Symmetric key encryption is essentially the same as the secret code that each of the two computers must know in order to decode the information. The code provides the key of decoding the message. म्हणजेच काय, ह्या की मध्ये सिंपल मध्ये सांगायचं झालं तर ही की म्हणजे एक सेम की असते. दोन कम्प्युटर्स एकमेकांजवळ कम्युनिकेशन करतायत आणि दोन कम्प्युटर्सना कम्युनिकेशन करताना त्यांना म्हणजे क्रिप्टोग्राफी यूज केली आहे. त्यामध्ये त्यांना ही जी की आहे ती त्यांना कन्व्हर्जनसाठी यूज केली जाते. म्हणजे एकच की, किंवा आपण एक सिक्रेट कोड बोलू शकतो की जो सिक्रेट कोड तुमचं कन्व्हर्जन अनलॉक करण्यासाठी किंवा समजण्यासाठी तुम्ही यूज करता, असं आपण त्या ठिकाणी समजू शकतो. पुढे डायग्राम आहे, ते डायग्राम बघायल्यानंतर इन डिटेल तुम्हाला समजेल की इथे बघा सेंडर आहे आणि सेंडरचं इथे प्लेन टेक्स्ट आहे. ही काय आले, इथे इन्क्रिप्ट झाले. सेंडरने काय केले, इथे प्लेन टेक्स्ट केले आणि ती प्लेन टेक्स्ट म्हणजे नॉर्मल मेसेज तो काय केला, सेंड केला. सेंड केल्यानंतर ती काय होईल, इन्क्रिप्ट होईल. म्हणजेच काय होईल, कन्वर्ट होईल वेगळ्या लँग्वेजमध्ये किंवा अनरिडेबल लँग्वेजमध्ये, कोडिंगमध्ये आपण बोलू शकतो. आणि ती कन्वर्ट कुठे होईल, तर सायबर टेक्स्टमध्ये होईल या ठिकाणी. ठीक आहे. आता हे कन्वर्जन करण्यासाठी कुठली की यूज केलेली आहे, तर त्या ठिकाणी सिमेट्रिक की यूज केलेली आहे. आता ज्याला रिसिव्ह होणार आहे
ज्याला रिसीव्ह होणार आहे ती ज्याला रिसीव्ह होणार आहे त्याला रिसीव्ह करताना पण तीच की यूज करायला लागेल आणि ती की यूज केल्यानंतरच तो काय करू शकतो ते डिक्रिप्ट करू शकतो. ज्याच्याकडे ती की नसेल तर त्या ठिकाणी तो डिक्रिप्ट करू शकत नाही. म्हणजे सपोज मी एखाद्या कीने इन्क्रिप्ट करतोय तर त्याच कीने मला काय करायला लागेल डिक्रिप्ट करायला लागेल. समजते? सेम कीने काय करायला लागेल डिक्रिप्ट करायला लागेल. दॅट इज अ सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी. तर ह्यामध्ये काय काय पॉईंट दिले तर फॉर थिंक ऑफ इट लाईक दिस. You create a coded message to send a friend in which each letter is substituted with letter that is two down from in the alphabet. So A becomes C. म्हणजे काय एक लेटर तुम्ही एका मेसेजला एका फ्रेंडला तुम्ही मेसेज सेंड करताय तर तुम्ही सेंड करताना तो मेसेज कसं इन्क्रिप्ट करताय तर दोन लेटर डाऊन होणार आहे. ठीक आहे म्हणजे ए असेल तर त्या ठिकाणी सी प्रिंट होणार आहे, बी असेल तर त्या ठिकाणी डी प्रिंट होणार आहे. समजतंय? म्हणजे दोन लेटर पुढचे असं त्या ठिकाणी प्रिंट होणार आहे. So you have already told to trusted friend that the code is shifted by 2 and your friend get the message and decode it. Anyone else who sees the message will see it is a senseless message. म्हणजे तुम्ही एखाद्या फ्रेंडला सांगितलं की हा मी अशा प्रकारे काय करतोय एनकोड करतोय. ठीक आहे मी अशा प्रकारे मेसेज कन्वर्ट करतोय आणि तो जेव्हा बघेल तेव्हा तो काय करणार त्या जे काय तुम्ही तो यूज केलेला आहे शिफ्ट बाय 2 असा कोड यूज केलेला आहे तो शिफ्ट करून काय करेल त्या ठिकाणी तो डिक्रिप्ट करेल. आता जेव्हा ह्या ठिकाणी तिसरा पर्सन कोण आला तर तिसऱ्या पर्सनला त्या ठिकाणी समजणार नाहीये की काय मेसेज आहे. त्याने जर एच्या ठिकाणी बी सी बघितलं आणि बीच्या ठिकाणी डी बघितले ठीक आहे तर मेसेज हा सेन्सलेस होणार आहे. त्या ठिकाणी काही त्या इन्फॉर्मेशन किंवा काही मिनिंग त्या मेसेजचा निघणार नाहीये. सो जो बघेल त्याला काय वाटेल इट इज सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन देअर विल बी नो एनी कम्युनिकेशन इज हॅपनिंग. सो काही होत नाही किंवा एखादी अशीच डेटा पडलेला असं त्याला ते वाटेल बट जो डिक्रिप्ट करणार त्याला काय कळेल त्या ठिकाणी प्रॉपर मेसेज हा भेटेल. So the same goes for computers, but of course the key are usually much longer. The first major symmetric algorithm developed for computers in United States was data encryption algorithm. That is a data encryption standard. That is a DES. DES हा एक अल्गोरिदम आहे जो सगळ्यात पहिल्यांदा युनायटेड स्टेटमध्ये इन्क्रिप्शन करण्यासाठी वापरला गेला सिमेट्रिक की मध्ये. That is a DES. That is a data encryption standard. So active for the use in 1970. आता हे जे बघितलं ते आपण सिंपल बघितलं की एकचं शिफ्ट बाय टू असंच हे काय आलं कन्वर्जन झालं. पण लॉंग की मध्ये पण ते काय होतं कन्वर्जन होतं. लॉंग डेटामध्ये पण ते काय होतं कन्वर्जन होतं. सो डीएस जो होता तो 56 बिट की होता. 56 बिटचं की होतं ज्यामध्ये 56 मल्टिपल टाइम्स आपण बोलू शकतो की जेवढे त्यामध्ये बिट्स आहेत ठीक आहे तेवढ्या वेळा ते कन्वर्जन तुम्ही त्या ठिकाणी करू शकत होता. So because computers have become increasingly faster than 70s, security experts no longer consider DES secure, although 56 key offer more than 70 quadrillion possible combinations. म्हणजे 56 बिट की यामध्ये 70 क्वाड्रिलियन एवढे कॉम्बिनेशनच्या की होत्या ज्या तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकत होता. So an attack of brute force simply trying every possible combination in order to find the right key could easily decipher encrypted data in short while. त्या ठिकाणी अल्गोरिदम मध्ये हे सगळे कॉम्बिनेशन यूज केले जायचे कन्वर्जन करण्यासाठी. पण आता ब्रूट फोर्स सारखा अटॅक आहे. ब्रूट फोर्स काय करतो अटॅक तर ब्रूट फोर्स सगळ्या कॉम्बिनेशन चेक करतो. तुम्ही जर पासवर्ड टाकता तर पासवर्ड टाकताना तो सगळे पासवर्डचे कॉम्बिनेशन त्या ठिकाणी चेक करतो. सगळे की किंवा सगळे जे वर्ड्स आहेत ते मॅच करून बघतो आणि एखादा मॅच सापडला त्या ठिकाणी एखादा मॅचिंग कीवर्ड सापडलं एखादा मॅचिंग वर्ड सापडलं त्या ठिकाणी ते काय होतं तो हॅक केला जाऊ शकतो. हा ब्रूट फोर्स अटॅक आहे. सगळे की कॉम्बिनेशन घेणार सगळे की कॉम्बिनेशन चेक करणार जो मॅच होतोय ती पॉसिबल व्हॅल्यू आहे ते त्या ठिकाणी काय करणार ऍक्सेस करायला त्या ठिकाणी वापरणार. हे पण जे 56 बिट कीचं जे अल्गोरिदम होतं किंवा 56 बिट त्याची साईज होती ती साईज पण त्या ठिकाणी कमी पडत होती. ती साईज पण त्या ठिकाणी कमी पडत होती कारण की ह्या अशा प्रकारचे अटॅक कारण की सगळे की कॉम्बिनेशन्स तर होते. आता त्या जे काय 70 क्वाड्रिलियन्स इज अ बिग व्हॅल्यू बट ती तेवढी व्हॅल्यू पण त्या ठिकाणी काय करत होते मॅच करत होते. ठीक आहे तेवढी व्हॅल्यू पण ते त्या ठिकाणी मॅच करत होते आणि ती व्हॅल्यू मॅच करून पण मग जी काय व्हॅल्यू असणार आहे जो काय कोड असणार आहे तो त्या तेवढ्या ह्यामधलाच असणार आहे. 70 क्वाड्रिलियन जेवढ्या असतील ठीक आहे ते तेवढ्याच व्हॅल्यू त्यामधल्याच असणार आहे त्याच्याशिवाय वेगळी काय व्हॅल्यू त्या ठिकाणी नसणार आहे. सो त्याच्यामुळे हे काय करत होतं हे डीएस जे आहे ते कमी
किंवा कमी सिक्युअर त्या ठिकाणी वाटत होतं. मग त्यानंतर DS मध्ये आणखीन ॲडव्हान्स झालं, चेंजेस झाले आणि त्या ठिकाणी ॲडव्हान्स इन्क्रिप्शन स्टँडर्ड यूज केला जातो. जसं की डेटा इन्क्रिप्शन स्टँडर्ड नंतर ॲडव्हान्स इन्क्रिप्शन स्टँडर्ड हा एक अल्गोरिदम त्या ठिकाणी यूज केला, दॅट इज नोन ॲज अ AES. सो विच इज युजेस 128, 192 और 256 बिट की. हे बिट की काय आहे, हे सगळे कॉम्बिनेशन्स आहेत. ठीक आहे, की कॉम्बिनेशन्स आहेत आणि त्या कशा असतात तुम्ही एकदा बघा की 56 बिट की कॉम्बिनेशन काय आहे किंवा हे अल्गोरिदम बद्दल रीड करा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन. पण ही आयडिया मी सांगतोय की मग AES मध्ये 192, 128, 256 बिट की म्हणजे त्याच्यापेक्षा पण जास्त व्हॅल्यूच्या की कॉम्बिनेशन्स आपण बोलू शकतो यूज करत शकत होतो, जेणेकरून ह्या AESचा आता सांगायला उपयोग झाला. सो हे DES आणि AES बद्दल आणि सिमेट्रिक की इन्क्रिप्शन बद्दल आपण बघितलेलं आहे. So the standard for long time coming, a 128 bit key, for instance, uh, can have more three. या ठिकाणी बघा केवढी कॉम्बिनेशन, ह्या तीन वरती जेवढे शून्य आहेत, इथे मी दाखवते कर्सरकडे बघा, जेवढे 0 आहेत 3 वरचे तेवढे की कॉम्बिनेशन तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी यूज करू शकता. ठीक आहे, आणि ते त्या ठिकाणी ऍक्सेस करणं किंवा एवढे की कॉम्बिनेशन त्या ठिकाणी ब्रूट फोर्स मध्ये यूज करतात हे खूप हेक्टिक आहे किंवा टाइम कन्झ्युमिंग खूप त्या ठिकाणी क्रिटिकल आहे असं बोलू शकतो. सो एवढे की कॉम्बिनेशन आपण मोजता पण येणार नाही, एवढे की कॉम्बिनेशन त्या ठिकाणी यूज केली जातात 128 बिट की मध्ये. ठीक आहे, आणि अशा प्रकारे तो काय होतो त्या ठिकाणी जे काही इन्क्रिप्शन आहे, जे काय क्रिप्टोग्राफी आहे, जे काही कम्युनिकेशन आहे ते तुमचं स्ट्रॉंग बनतं. आता सिमेट्रिक की नंतर आहे असिमेट्रिक की. हे आपण बघितलं सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी किंवा सिमेट्रिक की इन्क्रिप्शन बद्दल. आता ह्याचे पण काही ड्रॉबॅक्स आहेत, आणि ह्याचे पण काही डिसएडव्हान्टेजेस आहेत. ते काय आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. आज पुरते एवढंच की सिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी म्हणजे काय, त्याचे ऑब्जेक्टिव्ह आणि ऑथरायझेशन म्हणजे काय हे एकदा रीड करा. त्यामध्ये काही क्वेश्चन असेल तर विचारा. ठीक आहे, बाकी जो पब्लिक की क्रिप्टोग्राफी आहे किंवा प्रायव्हेट की काय आहे, पब्लिक की इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे किंवा असिमेट्रिक की क्रिप्टोग्राफी काय आहे हे आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ठीक आहे, अटेंडन्स सगळ्यांनी टाका आणि काही क्वेश्चन असेल तर विचारलं तरी चालेल. समजलं असेल तर लेफ्ट गेला तरी चालेल. थँक्स फॉर द जॉईनिंग.